नमस्कार, विद्या रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। आजची आपली रेसिपी आहे मूग डाळीची कचोरी आणि ही कचोरी बनवण्याकरता मी इथे 2 कप मैदा स्वच्छ चाळून घेतलेला आहे। त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा आहे, त्यामुळे ओव्याचा फ्लेवर हा आपल्या कचोरीला छान येतो। आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीपुरते मीठ आणि या ठिकाणी गरम तेलाचे मोहन याच्यामध्ये घालायचं आहे। गरम तेलाचे मोहन पिठामध्ये घातल्यामुळे कचोरीची पारी अगदी खुसखुशीत होते। तर गरम तेलाचे मोहन टाकल्याच्या नंतर आता हे तेल पूर्ण मैद्याला आपल्याला चोळून घ्यायचं आहे। कचोरीचं वरचं आवरण खुसखुशीत होण्यासाठी आपण याच्यामध्ये गरम तेलाचं मोहन घातलेलं आहे। आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचे। हे पीठ भिजवते वेळी आपल्याला सैलसर किंवा अगदीच घट्ट असं भिजवायचं नाहीये। थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचे। तर थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेतलं। आता हे पीठ आपण सारण तयार होईपर्यंत 10-15 मिनिटांसाठी झाकून ठेवूया। तर आता आपण कचोरीसाठी सारण बनवून घेणार आहोत। त्याच्यासाठी कढईमध्ये टाकलेलं आहे 2 उबळी तेल आणि तेल तापल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकायचे आहे 1 चमचा जिरे, जिरे छान तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये थोडासा जाडसर लसूण आपण कुटून घेतलेला आहे, तो लसूण टाकून घ्यायचा आहे। थोडासा तेलावरती लसूण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे आहे 1 कप भिजवलेली मूग डाळ। हे 2 तास मूग डाळ आपण भिजवून घेतलेली आहे। तर ही मूग डाळ याच्यामध्ये टाकायची। मूग डाळ ही भिजवलेली असल्यामुळे अगदी क्रिस्पी होईपर्यंत तेलावरती छान परतून घ्यायची आहे। पाण्याचा अंश या डाळीतला नाहीसा होईपर्यंत आपल्याला ही मूग डाळ परतवून घ्यायची आहे। अगदी क्रिस्पी होईपर्यंत तुम्हाला हवा असल्यास तुम्ही मिक्सरमध्ये थोडीशी जाडसर वाटून पण घेऊ शकता। तर डाळ आता क्रिस्पी झालेली आहे। त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी हळद, त्याच्यानंतर 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा बडीशोप पावडर। बडीशोप आपण जाडसर मिक्सरमध्ये काढून घेतलेली आहे। 1 चमचा धने पावडर, त्याच्यानंतर टाकायचा 1 चमचा अंबारी मसाला। सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे। गॅसची आच मध्यम ठेवायची आपल्याला, जेणेकरून आपले मसाले करपणार नाही। त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा आहे अर्धा लिंबाचा रस, एक चमचा साखर, चवीपुरते मीठ, आणि सगळ्यात शेवटी आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ। बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे।
तर बेसन पीठ व्यवस्थित मिक्स झाले. आता याच्यावरती पाण्याचा शिपका मारायचा आहे 1 ते 2 वेळा. परत 2 ते 3 मिनिटं सारण छान कोरडं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. सारण बनवण्यासाठी तुम्ही बडीशोप आणि धने जाडसर मिक्सरमध्ये वाटून पण घेऊ शकता. आता आपलं कचोरीचं सारण तयार आहे. आता गॅस बंद करू आणि हे थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊ. कचोरीचे सारण पण आपलं थंड झालेलं आहे आणि जे आपण पीठ मळून घेतलेलं आहे ते पण छान भिजलेलं आहे. या ठिकाणी तेल तापायला ठेवले. आता आपण कचोऱ्या बनवून घेऊया. कचोरीची पारी बनवण्यासाठी पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीची पारी मी बनवून घेतलेली आहे. मध्यभागी थोडीशी जाडसर आणि कडेला थोडी पातळ अशी पारी बनवायची आहे. आता त्याच्यामध्ये तयार सारण भरून घ्यायचे. अशा पद्धतीने तयार सारण याच्यामध्ये भरून सगळीकडून बंद करून घ्यायचे व्यवस्थित, जेणेकरून तेलामध्ये टाकल्याच्या नंतर फुटणार नाही. आता याला लाटण्याच्या सहाय्याने 1 ते 2 वेळा असं लाटून घ्यायचे, जेणेकरून आपण याच्यामध्ये जे सारण भरलेलं आहे ते सगळीकडे पसरतं आणि सगळ्या कचोरीला ही सारखी टेस्ट येते. त्याच्यामुळे असं थोडंसं हलक्या हाताने याला लाटून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने सर्व कचोऱ्या आता मी बनवून घेत आहे. तर आता आपलं तेल पण तापले आणि कचोऱ्या पण बनवणं झालेल्या आहेत. तर एका टाईममध्ये कढईमध्ये जेवढ्या कचोऱ्या बसतात तेवढ्याच याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. जास्त पण तेल तापून घ्यायचं नाही आहे. तर याच्यामध्ये 4 कचोऱ्या बसतात. तर जोपर्यंत कचोरी खालून व्यवस्थित खरपूस तळून वर येत नाही तोपर्यंत तिला पलटी करायचं नाही आहे. तर दोन्ही बाजूनी आपली कचोरी ही व्यवस्थित खमंग खरपूस अशी तळलेली आहे आणि बारीक गॅसवरच मी पूर्ण कचोऱ्या ह्या तळून घेतलेल्या आहेत. आता तयार कचोरी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तळलेल्या कचोरी मी ह्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर तयार आहेत आपल्या मूग डाळीची खस्ता कचोरी. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.